बाळा ते लोकांना थांबव. समजा आता मनात घेतला असतं आणि म्हणलं असतं चलो लोखंड चलो लोखंड चलो लोखंड चलो लोखंड चलो लोखंड चलो लोखंड. सारा आता ओबीसींना तुमच्या मूर्ख बनवत आहे. हे जनतेच्याच नजरेतून उतारले जातात. तुम्हाला मुलाखत भांडण लावून दिल्याशिवाय जमत नाही. शंभर जीसीपी ओबीसीच्या बांधवांनी लावून पदाच्या दर्शनात टाकलं. in the mix.